आजीला मुंबईला घेऊन जा, आजीला एकटे ठेवू नका. मग आता आम्ही ठेवतो का तू राहते सांग मला. मग तुला यायला ते लोक मला बोलतात ना तिकडे. आता मी आहे कशेडी घाटामध्ये पोहोचलोय, 9:15 झालेत. पूर्णच्या पूर्ण एसटी नदीमध्ये गेलेली आणि भरपूर सारे लोक मेलेले त्याच्यामध्ये. मुंबई गोवा हायवे चकू आहे लिटरली. रात्री ड्रायव्हिंग इकडे करणं बघताय ना तुम्ही, जे ट्रक घेऊन चालले ते आहे रो रो. तुम्हाला ओव्हरटेक करायचं असेल तुम्ही लांबचं बघा, लांबचं. Yeah, I've been running and running to keep it 100. It's all that I wanted, but lately I don't get the stomach. The higher the summit, the harder the plummet. They know me all over this planet. तर वाजलेत सकाळचे 6 आणि आता जस्ट मी क्रॉस केलंय कर्नाळा आणि इकडून आता पेण कोलाड मानगाव आणि खेड. नागोटने सोडलं आणि सुकई खिंडमध्ये पोचलोय. तर आता पहिला ब्रेक घेण्याची वेळ आलेली आहे कारण की मला प्रचंड भूक लागली. डायव्हर्जन सांभाळून यार, इकडे येत आहे तर हे डायव्हर्जन सांभाळा, कधी कुठे लगेच कट येतो समजत पण नाही. हा रो रो, ते जे बघताय ना तुम्ही, जे ट्रक घेऊन चालले ते आहे रो रो. रो रो सर्व्हिस बोलतात त्याला. आणि सूर्य बघा लवकरच उगवेल आता, तर आता थांबायला पाहिजे कारण की रोड चांगला भेटला म्हणून मी आपलं रेव करत माणगावला कधी पोहोचलो कळलंसुद्धा नाही. आणि टाईम झाला आहे 7:30. वाव व्हेरी गुड, 7:30 मी माणगावला पोचलो. आजच्या राईडचा जो पहिला ब्रेक होता तो मला घ्यायचा होता ॲक्च्युली आपल्याजवळच, म्हणजे नागोटणे वगैरे, पण रस्ता एवढा खाली होता आणि सकाळची वेळ होती त्यामुळे खेचत गेलो, गाडी खेचत गेलो. आणि आत्ता पोचलो आहे मी महाडला आणि वाजलेत आत्ता व्हेरीस टाईम वाजलेत करेक्ट 8:05 झालेत आणि महाडला पोचलो आहे तिथं हॉटेल आहे. आणि माझ्या मागे जी आहे ना ती सावित्री नदी आहे. माझा आवाज एवढा बसला ना, खूप प्रचंड थंडी आहे पण मजा केली एकंदरीत. आणि सोलो असले तर हाच फायदा आहे की तुम्ही म्हणजे कोणाची वाट बघायला थांबायची गरज नाही. सो आता मी ऑमलेट आणि पाव ऑर्डर केलं आहे, इकडून खाऊया आणि डायरेक्ट थांबेल ना ते डायरेक्ट कशेडीमध्ये. तर मित्रांनो फायनली नाश्ता झाला आहे आणि 8:35 झालेत. आता सूर्याचं थोडंसं ऊन लागायला सुरुवात झाली आणि खरंच त्याची गरज आहे, खूप जास्त गरज आहे यार. आणि मी थांबलेलो हॉटेल राजकमल, ॲव्हरेज हॉटेल आहे, ठीक आहे. आणि सूर्यकिरणाची वाट बघताना मी कधी पण ना, खरंच यार माझा एवढी थंडी आहे ना, माझा जबडा दुखतो आहे, एवढी थंडी आहे, माझे दात खिळी बसले लिटरली, हारलो मी ह्या थंडीपुढे. आपण ज्या ब्रिजवरती आहे तो आहे सावित्रीचा ब्रिज, हा सावित्री नदी. तर ह्याचं तुम्हाला माहिती आहे ॲक्सिडेंट झालेला 3-4 वर्षापूर्वी, पूर्णच्या पूर्ण एसटी नदीमध्ये गेलेली आणि भरपूर सारे लोक मेलेले त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर हा बांधकाम झालं आहे, एक साईडचा ब्रिज रात्रीच तुटलेला आणि तिकडून एसटी आली आणि डायरेक्ट आतमध्ये गेली. चकवा मुंबई गोवा हायवे चकवा आहे लिटरली. रात्री ड्रायव्हिंग इकडे करणं खायची कामं नाही. जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत मुंबई गोवा हायवेला नाईट राईड करणं एकदम मूर्खपणाची लक्षणं आहेत, पॉसिबल नाही होऊ शकत. म्हणजे मी तरी नाही करू शकत कारण की एवढे डायव्हर्जन आहेत कधीकधी आणि कधीकधी ते समजत पण नाही की ॲक्च्युली जायचं कुठे आपल्याला, सरळ जायचं की लेफ्टला जायचं काहीच समजत नाही. कशेडी घाट सुरू झालेला आहे तर इथे थोडा पुढे जाऊन जिथे मी लास्ट टाईम मी आणि के पी थांबलेलो तिथेच मी थोडा वेळ थांबेन. मनापासून वेगळे आणि तोंडातून वेगळे निघतात आज शब्द यार, सगळा उच्चार बदलला. काय काय गाडीवाले इतके जबरदस्त चालवतात ना इकडे, जसं काय पुणा एक्सप्रेसलाच चालवत आहेत, डायरेक्ट अंगावरती आणतात, म्हणजे आपल्याला लिटरली एकदम कोपऱ्यावरून चालवायला लागते. तो समोरून येतो ना त्याच्यावरूनच मी अंदाज घेतो की हा भाई आता येणार आहे आपल्यासमोर. ज्यावेळी तुम्ही रात्री राईड करताय किंवा तुम्हाला पुढचा रोड माहिती नाही किंवा खड्डे वगैरे आहेत रोडवरती, कधी अचानक खड्डे येतील कधी चांगला, जसं मुंबई गोवा हायवे आता, तर ना तिथल्या ना एका लोकल गाडीला पकडायचा की तिकडची प्रॉपर गाडी असेल अशी, आपल्या नंबर प्लेटवरून कळून जातं की हा इथला आहे, किंवा त्याच्या चालवण्यावरून छपरीगिरीसारखा चालवत असेल बाईकवाला तर समजून जायचं की हा इथलाच आहे. त्याला प्रॉपर कोणा ना कोणा रोड माहिती असतो, तो बरोबर खड्डे चुकवत किंवा स्पीड कमी करून चालवतो, त्याच्या मागे बरोबर चालायचा. मी आता काय केलं,
ज्यावेळी मी पेनच्या आसपास पोचलो तेव्हा मी बरोबर एका रिक्षावाल्याला, त्याच्या मागोमाग होतो, रिक्षाच्या मागोमाग, आणि बरोबर तो रिक्षा जवळजवळ 60 ते 65 स्पीडने चालवत होता. त्यावेळेस मला समजलं की हा इथलाच आहे भाई, इसके पीछे जाना अच्छा होगा. तर मी त्याच्या मागे गेलो आणि जवळजवळ 10-12 किलोमीटर त्याच्या मारे आरामात खड्डे फिड्डे चुकवत, आणि तो पण 60-70 होता आणि 60-70 मला पण ठीकठाक होतं. त्यामुळे असं गेम करता कधी कधी, समजले हो. वाजलेत 9:15 आणि पोचले कशेडी घाटामध्ये. मस्त एकदम राईड झाली आत्तापर्यंत. आणि जसं की तुम्हाला म्हटलं की थंडी तर होती, पण आता जरा बरं वाटते कारण की आता मी थोडं उंचावरती आणि सूर्यप्रकाश पण बऱ्यापैकी येतो आहे. तर आता मी ह्याच्यासाठी थांबलो आहे की आता गावाला गेल्यावरती माझ्याकडे रेंज नसते, आणि रेंजसाठी यायचं म्हटलं तर मला 4 ते 5 किलोमीटर मला यायला लागतं खेडला किंवा भरणा नाक्याला. तर आजचा जो व्हिडिओ येणार आहे, म्हणजे आज 31 रविवारी आज जो व्हिडिओ येणार आहे, त्याचे सर्व तो अपलोड केलेला आहे, पण त्याचे थंबनेल किंवा त्याचे टॅग्स किंवा डिस्क्रिप्शन हे सर्व टाकायचं आहे. त्यासाठी मी थांबलो आहे, म्हणजे अर्धा तास मी इथं माझा ब्रेक जाणार आहे. तर इथे आरामात एका सावलीमध्ये बसून आता माझं काम चालू करतो आहे. आणि दुसरं म्हणजे आपलं शॉप पण आता 1 आठवडा बंद राहणार आहे. सो त्याची सर्व जी काही आहे पॅकेजिंग किंवा जे आज पार्सल पाठवायचे होते, कुरिअर करायचे होते, ते सर्व फोन करून सर्व इकडे सेटिंग करायचे, आणि मग निघू आपल्या पुढच्या डेस्टिनेशन काय आपलं गावच आहे खेड. तर मजा येईल एकंदरीत. कशेडी घाट यार पहिल्या वर्षी खूप खराब झालं कशेडी घाट. बाकीचा ओव्हरऑल रोड चांगला आहे, ठीक आहे म्हटलं, ठीक आहे. बरोबर अर्धा तास झाला कशेडी घाटामध्ये थांबलेलो. सर्व कामं झालेली आहेत, व्हिडिओ एडिट झाले आहे, इन्स्टावरती स्टोरीसुद्धा टाकली, बाकी सर्व कामं झाले आहे, शेड्यूल केलेलं आहे. तर व्हिडिओ 9 वाजता जो रात्री आपला टायमिंग आहे त्या टायमिंगला येणार आहे. तर यार रेंज असली पाहिजे यार गावाला, कंटाळा येतो यार. विदाउट रेंज म्हणजे 1-2 दिवस बरं वाटतं, पण जर नंतर रेंज नसेल ना तर त्या 2 दिवसानंतर खूप कंटाळा येतो, असं झालं असेल. डेस्टिनेशनकडे जे आहे इथून आता फक्त 40 किलोमीटर माझं गाव राहिलं आहे बाकी. तर आता फक्त एक काम करायचं आहे, एक भरणाक्याला पेट्रोल पंप येतं, तर पेट्रोल पंपवरती पुन्हा आपली जी टँक आहे ती फुल करूया आणि निघूया. म्हणजे गावातल्या गावात कुठे जायचं झालं, कारण की भरपूर सारे कामं आहेत, इकडे तिकडे जावं लागणारच आहे. आणि आता हेल्मेट घातलं ना तर सर्व केस माझ्या डोळ्यावरती येतात, म्हणजे माझे केस खूप वाढलेत, एक तर ते आहे. आणि दुसरं टेन्शन म्हणजे आता गेल्या मला आई खूप ओरडणार आहे ह्यावरून, कारण की मला केसांवरून आणि माझ्या नखांवरून भरपूर जण ओरडतात यार. आय थिंक तुम्हाला पण ओरडत असेल, पण तुम्ही सांगणार नाही, बरोबर ना? Yeah, I've been running and running to keep it 100. It's all that I wanted, but lately I don't get the stomach. The higher the summit, the harder the plummet. They know me all over this planet. I'm just a man and I can't understand it. Proud that I win and I did it myself. Probably wouldn't if I got the help. Hearing subliminal soul in my cell. Feel like I'm breaking, I'm falling to hell. Told me I'm sick and I tell her, oh well. Rather be dead than to know that I failed. Live for the chase. इथून भरणा आहे 5 किलोमीटर. त्याच्यानंतर आपल्या हा गोवा हायवेला टाटा बाय बाय करून आपल्याला लेफ्ट मारायचं आपल्या गावच्या रोडला, आणि तिथून हार्डली मी 15 मिनिटामध्ये घरी पोचेल. तर मी आता व्हिडिओ डायरेक्ट घरी केल्यावरती शूट करेल. बाप रे. तर मी आता व्हिडिओ आहे तो डायरेक्ट घरी केल्यावरती एंड करेल. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट भेटतो माझ्या घरी पोचल्यावरती. सकाळी 4:30 सुरू झालेली जर्नी संपली 11:00, म्हणजे मी माझ्या घरी पोचलो 11:00. आपली बाईक जी आहे ती इकडे पार्क केली, कारण की घराचं थोडं काम चालू आहे, तुम्हाला दाखवतो. तर म्हणजे 6 तास लागले मला यायला पूर्ण, आणि त्याच्यामध्ये 1 ते 1.5 तासाचा पूर्ण ब्रेक होता, जो कशेडीमध्ये मी सर्वात जास्त ब्रेक घेतला माझ्या ब्रेकफास्टपेक्षा जास्त. तर आता वाजले आहेत 5:45 आणि थोडं रेस्ट केलं, कारण की काल होती नाईट टाईम, मला पूर्ण झोपच नव्हती. तर आता मस्तपैकी झोपून घेतले आणि थोडं जे काम होतं हे सर्व लाकडं वगैरे जमा करायची होती आणि ती सर्व जमा केली. आणि पुढचे 5 ते 6 दिवस फुल काम आहे, फुल ऑन काम आहे, खूप जास्त काम आहे. आणि बर्तन साफ करणं, पाणी भरणं, घरामध्ये एवढी धूळ आहे ना, म्हणजे एकट्या आईने काय होणं शक्यच नाही आहे. सो त्यासाठी आम्ही अल्टरनेटिव्ह, मी आणि माझा भाऊ, माझी वहिनी, असे आम्ही सर्व मदतीला येतो आहे. तुम्ही माझे जर जुने व्ह्यूअर्स असाल ना, किंवा पहिलेच्या आधीचे व्हिडिओ बघितले असाल गावचे, तर त्यांना लगेच कळेल की घरामध्ये काय चेंजेस झालेत. तर हे आता पूर्ण रिनोव्हेशनसाठी पूर्ण तोडफोड झाले, आणि वरती पण जी कवले लागतात ते सुद्धा पूर्ण काढून ठेवलेत. म्हणजे अख्खं घर जे आहे ते पूर्ण ओपन आहे. आय होप तुम्हाला दिसत असेल. तुझे व्हिडिओ टाकताना लोकांना आवडतात.
मी व्हिडिओ मध्ये बोलतो ना आपण तुला, तर ना लोक बोलतात की आजीला जास्त दाखव, आजीला मुंबईला घेऊन जा, आजीला एकटे ठेवू नका. मग आता आम्ही ठेवतो का तू राहते सांग मला. मग तुला यायला ते लोक मला बोलतात ना तिकडे, तू ठेवतो तिकडे आजीला एकटा काम करायला. मग त्यांना सांग की मी राहतो म्हणून, माझ्यावरती ब्लेम करतात. मग तुला किती विचारतात, सगळे विचारतात आजी कुठे आजी कुठे. आता तू मुंबईला चल माझ्याबरोबर, हा आजीला मुंबईला घेऊन जाऊया आपण. आता लग्नाला ये माझ्या. तर सोलो राईडमध्ये आहे ना, एक गोष्ट मी आज अनुभवली की ना, आपल्याला जास्तीत जास्त डिस्टन्स आहे ना कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला कवर करता येतं. ते म्हणजे का, कारण की कसं आहे, आपण ज्यावेळी सोलो असतो तेव्हा आपण कोणासाठी थांबत नाही. म्हणजे आपण एखादा ग्रुप राईड करतो आहे तर आपण एकमेकांचा विचार करतो की हा आला आहे की नाही, किंवा हा कुठे आहे. सो आपण सोबत चालण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे आपला स्पीड मॅच करावा लागतो. तर सोलोमध्ये कसं, आपल्याला आपल्या स्पीडवरती आपल्याला माहिती असतं की आपण कितीला रेव करणार आहे, किंवा आपली कॅपॅबिलिटी किती आहे, किती वेळानंतर आपण थांबणार आहे. ह्या सर्व गोष्टी आहेत ना, त्या सोलो राईडमध्ये मॅटर करतात. तर मला हे जास्त आवडलं सोलो राईडमध्ये की आपण कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त डिस्टन्स कवर करू शकतो. आणि मी आता असं ठरवले, होप सो, की जाताना आहे ना मी इथून जो निघणार आहे तो डायरेक्ट मी मे बी नॉनस्टॉप जायचा विचार करतो आहे. आय होप, बघूया. एवढा वारा आला. माझ्या चॅनलवरती भरपूर सारे जोडले गेलेले आहेत की कोकणातले लोक आहेत, पण बघा कोकणातले व्लॉग ज्यावेळी मी कोकणामध्ये येतो त्याचवेळी मी बनवतो. आणि असं नाही की माझं फक्त कोकणातल्या व्लॉगवरती मी डिपेंड आहे, मला मी जिथे जातो, जिथे कुठे राईड करतो ना, मला तिथले सर्व एक्सप्लोअर करायला आवडतं. कोकण हे माझं गाव आहे म्हणून मला तर जास्त आवडतं, पण बाकीचे पण जे काही आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढे सारे सुंदर असे शहर आहेत, सिटी आहे, गाव आहे, आणि ते एक्सप्लोअर करायलासुद्धा मला खूप जास्त आवडेल. मी असं विचार करत असतो कोकणा व्यतिरिक्त आपल्याकडे कोणकोण मित्र आहेत, त्यांच्या घरी जातील, त्यांच्या तिकडचं गाव एक्सप्लोअर करता येईल. कारण प्रत्येक गावामध्ये काय, तर प्रत्येक वाडीवाडीमध्ये किंवा प्रत्येक 10-10 किलोमीटरनंतर थोडे थोडे चेंजेस बघायला भेटतात आपल्याला. तर संपवता जास्तच बोलतो आहे मी, तर मी तुमची रजा घेतो आणि पुन्हा भेटतो तुमच्या ह्या नेक्स्ट, तुमच्या नाही माझ्या पण नाही, आपल्या नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत बाय बाय. हे एक घर, तिथे एक घराची लाईट दिसते, तिकडे एका घराची लाईट दिसते. ज्यांचं गाव नाही ना, ज्यांच्याकडे घर नाही गावाला, त्यांना माहिती असेल की त्यांना कळत असेल की मी काय बोलतोय. तेव्हा मला कौलं साफ करायला लावायचे आमचे आई पप्पा, कारण की पावसाळ्याचं आणि कौलावरती घाण जी आहे ती निघून जाईल. कारण की